अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. वेंगुर्ला नगर परिषदेला मिळालेलं हे यश म्हणजे टीमवर्क आहे. अधिकारी आणि नेते या रथाच्या 2 चाकांनी एकत्र मिळून काम केलं तर काय बदल होऊ शकतो हे खऱ्या अर्थानं वेंगुर्ला नगर परिषदेनं करून दाखवलंय. हे सर्व टिकवणं हे त्याहूनही मोठं आव्हान असल्याचं प्रतिपादन पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी वेंगुर्ला येथे केलंय. वेंगुर्ला नगर परिषद ही स्वच्छ सौंदर्यीकरण स्पर्धेत राज्यात अव्वल आल्याबद्दल पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते इथले अधिकारी, नेते, कर्मचारी यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी मुख्याधिकारी परितोष कंकाळ, प्रशासकीय अधिकारी संगीता खोपल यांचा सन्मान करण्यात आला. तर मागील 5 वर्षात विकास कामे व स्वच्छतेसाठी सातत्यानं काम करणाऱ्या सर्व माजी नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, नगरसेवक यांचा सन्मान करण्यात आला. मान्यवरांसह नगर परिषदेच्या विविध कायदेशीर बाबी सांभाळणाऱ्या ॲडव्होकेट श्याम गोळकर यांचाही यावेळी सन्मान करण्यात आला. शिवसेनेच्या वतीनं जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर, तालुका प्रमुख नितीन मांजरेकर, शहर प्रमुख उमेश एरम यांनी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांचं स्वागत केलं. खरं तर वेंगुर्ल्यातील सर्व नागरिकांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे की आपण सर्वजण, मला तो दिवस आठवतो की तो दिवस कदाचित आपल्याला सुद्धा आठवत असेल की वेंगुर्ल्याची ओळख ही थोडीशी वेगळी व्हायला लागली होती आणि ही ओळख आम्हाला, तुम्हाला सर्वांना बदलली पाहिजे असं आम्हाला वाटत होतं. एक भारतीय जनता पार्टीचा छोटासा कार्यकर्ता म्हणून नेहमीच या वेंगुर्ला या नगर परिषदेमध्ये निवडणुकीच्या निमित्ताने प्रचाराला येण्याची संधी मिळत असायची आणि असाच प्रचार करत असताना अचानकपणे गाड्यांची आवाज यायला लागली. असं आवाज असेल आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये संपूर्ण वातावरण या वेंगुर्ल्याचं बदललं. मला आठवतं की तो दिवस, माझी बाजूला सासूरवाडी आहे, नितीन मला भाऊजीच म्हणतो, दोघं जण आम्ही एकत्र तिथे उभे होतो आणि एकदम वातावरण बदललं. वातावरणामध्ये जे नको होतं ते सगळं दिसायला सुरुवात झाली आणि वेंगुर्ला हा भाग ज्या पद्धतीने लोक या भागाकडे पाहत होती, एकदम ती प्रतिमा बदलायला सुरुवात झाली. लोकांमध्ये एक वेगळं वातावरण निर्माण झालं होतं आणि मग त्या परिस्थितीमध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये आणि त्यावेळेचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, या दोघांच्या नेतृत्वामध्ये
2014 पासून एक देशामध्ये आणि एक राज्यामध्ये वेगळं वातावरण हे तुम्हाला आम्हाला सर्वांना पाहायला मिळालं. आणि या वातावरणामध्ये काम करत असताना प्रत्येक अधिकारी वर्ग असेल आणि प्रत्येक लोकप्रतिनिधी असेल, या दोघांमध्ये एक समन्वय असला पाहिजे. अधिकारी वर्ग असेल आणि लोकप्रतिनिधी ही रथाची दोन चाकं असतात आणि ही दोन रथाची चाकं जर एकत्र मिळून जर काम करायला लागली तर काय बदल होऊ शकतो. हा बदल खऱ्या अर्थाने वेंगुर्ला नगर परिषदेतील असणाऱ्या सर्व लोकप्रतिनिधी आणि इथल्या असणाऱ्या प्रशासनातील अधिकाऱ्यांनी करून दाखवला, हे मला प्रामुख्याने पुरस्कार जे सातत्याने या नगर परिषदेला मिळत होते तोही दिवस मला आठवतो. प्रत्येक पुरस्कार आणि त्या पुरस्कारामध्ये वेंगुर्ला नगर परिषद हा अग्रक्रमांक यासाठी होता की एखादं शहर सुंदर जर बनवायचं असेल, एखाद्या शहरामध्ये जर परिवर्तन जर घडवायचं असेल, एखाद्या शहराला एक वेगळ्या व्यासपीठावरती घेऊन जायचं असेल आणि खऱ्या अर्थाने त्या शहरातील नागरिकांची त्यामध्ये असणारी मानसिकता फार सर्वात मोठं काम करत असते. आणि वेंगुर्ल्यातील असणारे सर्व नागरिक, शून्य नागरिक, या सर्व नागरिकांनी खऱ्या अर्थाने प्रशासनातील असणारे सगळे विषय, प्रशासनातील असणाऱ्या सगळ्या योजना, या सगळ्या गोष्टींना डोक्यावरती घेतलं आणि आज जे पुरस्कार मिळाले त्या पुरस्काराला आपण सर्वजण आपलं सर्वांचं असणारे योगदान, हे सगळं हे टीम वर्क आहे. शेवटी इथल्या असणाऱ्या प्रत्येक त्या वेळेच्या असणाऱ्या नगरसेवकांचं व विविध पक्षातील नगरसेवक आणि सगळ्यांनी घेतलेलं त्यामध्ये फार मोठं योगदान आहे. आज ही इमारत ज्यावेळेला आम्ही सर्वजण पाहतो, मच्छी मार्केट पाहतो, इथला असणारा घनकचऱ्याचा प्रकल्प पाहतो, त्या सगळ्या गोष्टी त्या वेळेला ज्या पद्धतीने इथल्या असणाऱ्या प्रत्येक लोकप्रतिनिधी माझं काम आहे, माझ्या घरातले काम आहे, अशा पद्धतीने करणं, इथलं असणारं गार्डन असेल, इथली असणारी प्रत्येक गोष्ट, नाट्यगृह असेल, त्या सगळ्या गोष्टींना एक वेगळ्या दिशेला नेण्याचं काम हे वेंगुर्ला नगर परिषदेतील असणारे सर्व इथले असणारे स्वच्छता करणारे सर्व कर्मचारी असतील, हे सोपं नाही आहे. सरकारी काम बराच वेळ थांब अशी म्हणणारी पण अनेक वेळ मंडळी असू शकतात. इथला असणारा छोटा क्लर्क असेल, त्यांनी त्याच्या कर वसुलीच्या संदर्भात त्यांनी ज्या पद्धतीने घेतलेल्या भूमिका असतील, त्यांनी या सगळ्या गोष्टींमध्ये ज्या पद्धतीने या कामाला गती दिली, या सगळ्या गोष्टी फार महत्त्वाच्या. स्वच्छतेच्या बाबतीमध्ये कुठेही काम चुकार न करणं ही सुद्धा फार महत्त्वाची गोष्ट. हा पुरस्कार ज्या वेळेला आपल्याला मिळतोय किंवा आपल्या नगर परिषदेला मिळतोय त्यावेळेला या सगळ्या गोष्टींमध्ये इथल्या असणाऱ्या प्रत्येकाची जबाबदारी सुद्धा तेवढीच वाढली आहे. ही जबाबदारी वाढणे याचा अर्थ की हे सर्वच्या सर्व मिळालेले पुरस्कार हे आपल्याला एक वेगळी जाणीव करून देत असतात की आम्हाला यानंतरच्या काळात सुद्धा अव्वल राहिलं पाहिजे, प्रथमच राहिलं पाहिजे. त्यासाठी ते टिकवणं हे सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. मिळालेला हा पुरस्कार ज्या वेळेला आपल्याला मिळतो त्यावेळेला अनेक जण या महानगरपालिकेला, या नगर परिषदेला हा पुरस्कार का मिळाला म्हणून पाहण्यासाठी तुमच्यासारखे, माझ्यासारखे अनेक लोकप्रतिनिधी येत असतात. त्यावेळेला कदाचित गेल्या 5 वर्षामध्ये आम्ही अव्वल होतो, आता काही आम्ही अव्वल नाही, हे सांगण्याची वेळ आपल्यावरती होते. त्यामुळे मिळालेला पुरस्कार आणि या पुरस्काराचे तुम्ही जे टिकवलं पाहिजे, या पुरस्काराचे असणारे सर्व व्यवस्था ही अशीच्या अशी टिकवणं हे त्याहूनही मोठं काम, त्याहूनही मोठं चॅलेंज हे तुमच्या समोर आहे. सर्व अधिकारी वर्ग, सर्व लोकप्रतिनिधी, आता लोकप्रतिनिधी कदाचित नसतील, परंतु यानंतरच्या काळामध्ये येणाऱ्या प्रत्येक लोकप्रतिनिधीला सुद्धा ही अत्यंत मोठी जबाबदारी आहे असं मला वाटतं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.